शब्द. शिक्षणाच्या स्वर्गाचे जिने उघडले दार, तीच सावित्री आज जगाची शिलेदार. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, वंदनीय शिक्षक वर्ग व माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. आज मी आपल्या समोर भारतातील पहिल्या शिक्षिका, विद्येच्या जननी सावित्रीबाई फुले यांची यशोगाथा सांगणार आहे. प्रथम सावित्रीबाई फुले यांना माझे त्रिवार वंदन. मित्र हो, सावित्रीबाई फुले यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यातील नांदगाव येथे झाला आहे. त्यांच्या आईचे नाव लक्ष्मीबाई व वडिलांचे खंडोजी नेवसे पाटील असे होते. वयाच्या 9व्या वर्षी त्यांचा विवाह थोर समाजसुधारक ज्योतिबा फुले यांच्याशी झाला. त्या काळी मुलींनी शिक्षण घेणे हा महापाप मानला जाई. अशा परिस्थितीतही ज्योतिबा फुले यांनी सावित्रीबाईंना वाचायला लिहायला शिकवले. महात्मा फुले व सावित्रीबाईंनी 1848 मध्ये मुलींची पहिली शाळा पुण्यात सुरू केली. सावित्रीबाई शिकवायला जात असताना लोक त्यांच्यावर शेण, दगड, चिखल फेकीत, पण ते खचले नाही. त्यांनी आपले कार्य खंबीरपणे सुरू ठेवले. सावित्रीबाईंनी गोरगरीब, विधवा व अनाथांना आधार दिला. त्यांनी स्त्रियांना साक्षर व्हा, निर्भर व्हा असा संदेश दिला. अशा या ज्ञानज्योतीस, क्रांती ज्योतीस माझे कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय भारत.